तर आपल्याला घराची चावी मिळालेली आहे. काय तर इथे बघा मी आलो आहे आपल्या नवीन घरात आणि इकडे आम्ही जाईसुद्धा लावायला घेतली आहे. बघा जाई लावली का आता तुम्हाला माहिती असेल आपली दिल आहे ना घरी, तर त्यासाठी कसं प्रोटेक्शनसाठी. आता खालून पण बांधायची आहे. काजल मम्मी आम्ही हे सर्व आल्यावरती परत बांधू, म्हणजे कसं दिल कोणतंही कुठून पण बाहेर नाही जाऊ शकत. बघा हे खास दिलसाठी बांधलं, दिल नसती तर आम्ही नाही बांधलं असतं हे. बघा डायरेक्ट नवीन फ्लॅटवरून ज्यूस आणलेला आहे. आणि हा कसला ज्यूस आहे, कसला ज्यूस आहे ते भाई तुम्हाला पिऊन दाखवतील. इकडे भाई, इकडे बाबू, अंघोलीला ताई, सीडीवर बसलेली आई आणि कॅमेरा पकडलेली करते घाई. चला पिऊन दाखवा. कसलं आहे सांगा, कसलं आहे भाई? बीटरूट. हा बीटरूट आणि गाजर. बीट आणि गाजर. मम्मी तू पी. मला ना आवडत नाही पण पियाला लागतो. चाय आवडते? चाय पण नाही आवडत. मग पी. असं कोण कोण नखरे करतात जरा सांगा कमेंटमध्ये. चांगलं काय हेल्प चांगलं दिलं ना की नाही आवडत. पिझ्झा, पनीर, हां बिर्याणी. हा गाजर तुला पण नाही आवडत ना गाजर बीटचा ज्यूस? आवडतं तसा, पण कधी कधी मी कंटाळा करते. मी फक्त खायचं दाखवते ना. हां आज कमेंट मध्ये होतं ना आई सगळं खायला लागलेत काय. नाही खात मम्मी ऍक्च्युली ना ते स्क्रीन समोर धरते फक्त हा आणि त्या प्लेट काय खात नाही, ते आम्हीच खातो नंतर सर्व. मम्मी एवढं काय खातच नाही आवडीने. त्या दिवशी हॉटेलमध्ये पण मी चपाती खात होती ना. आणि पहिला पण काय म्हणजे एवढं पण काय खात नाही. ते बफे मला गेलेलो ना पवईला मम्मी, हा. ते कुठे गेलेलो ते गाजर, कोणतं हॉटेल ते काय होतं ते? बीबीक्यू. हा तिकडे पण गेलेलो तर मम्मीने काहीच नाही खाल्लेलं. मम्मीने कॉर्न्स, वॉटरमेलन हे असं ते फ्राय नाही का केलं. हा. हा, आणि दोन तीन पीस दहीपुरीचे खाल्ले, तर बाकी एवढं काय जास्त. मम्मी नाही, व्हेज होती. मला ते आवडतच नाही. हम्म. घरी एवढ्या आईला- रेसिपीज बनतात ना मी कधी काय खाते. आईला ना म्हणजे नाही, सुरुवातीपासून मी पहिली- लग्नाच्या आधीपासून अशी सवयच नाही. सवयच नाही बाहेरचं खायची. फक्त समोर दाखवायला पाहिजे ना. तर तुम्हीच म्हणता आईला देत नाही, पप्पू खातो. आणि तुम्हाला माहिती आहे इकडे कोण खात नाही, पण इकडे खाणारी माणसं इकडे बसली आहेत. खाणारे आहेत आपले. हे बघा इकडे खाणारे. बसलेत. हा, आपले खादाडे भाई काका. खाणार पण अंगाला लागणार नाही. अंगवासाला नाही लागत. बाय बाबू कुठे आहे? झोपली. आणि तुम्ही म्हणता ना काजल पण एवढी आत्ती नाही खात.
म्हणजे जास्त खात नाही पण काय? खाल्लेला पण दाखवायला पाहिजे ना. काय रे खात नाही तू? ते असं खाते अति पण. नाही खा, जेवढा माझा स्टॅमिना आहे तेवढा खाते, ओव्हर खात नाही. काय असं. 8 पाव काय कमी झाले काय? पण आणि तेव्हा म्हणजे stamina आहे. ते आपली शर्यत लागली होती ना. हा, अशी बोलली की 4 पाऊस हा, खातो. हा. ते झालं. आता तुम्ही विचाराल की ते तिकडे कुठे गेलो होतो, नवीन फ्लॅट मध्ये आज गेलो होतो. आज लास्टचा दिवस एकटा जाण्याचा. हा. आता नेक्स्ट जेव्हा पण जाणार तेव्हा काजलला घेऊन जाणार, कारण घर एकदम व्यवस्थित ठेवणार. आता पण तुम्हाला मी शॉर्ट टूर दाखवली की सामान जसं हाय बॉक्स मध्ये तसंच आहे सर्व, काय तिकडचं तिकडे केलं नाही. आता जाऊन आम्हाला लावायचं आहे. आज फक्त जाऊन ओनरने तिकडे स्वतःहून स्वतःच्या म्हणजे ह्याच्यानी जाई लावून दिले, कारण त्यांनाच लावायची होती. तर जाई मी पण हेल्प करायला गेलो आणि लास्ट फॉर्मॅलिटी होती ॲग्रीमेंट पेपर जे गव्हर्नमेंट तर्फे असतात आणि पोलीस व्हेरिफिकेशन, हे आम्ही सोसायटीला सबमिट केले आणि ते अप्रूव्ह झालेले आहेत. फक्त 2 दिवस अजून जातील. म्हणजे आपल्या आणि हातात आम्ही चावी ते आहे. पण दाखवू की आम्ही रेंटनी घेतला काय, कसा घेतला. रेंटनेच घेतलाय. रेंटनीच घेतलाय. हा. आणि मग आम्ही आधी चावी rentनेच 2 घेतलाय. स्वतः एक्सपिरियन्स करू, राहून बघू, नाही काही. होय. आणि मग घेऊ. तुमचा आशीर्वाद असेल, आहे बट ऑब्वियस तुमच्या आशीर्वादाने होईल सगळं बरोबर. हा, तर 2 दिवसांनी चावी हातात मिळेल. हातात चावी आली की मग तुम्हाला दाखवणार आणि तुम्हाला सुद्धा तिकडे नेणार. तर हे होते आजचा अपडेट. आता ज्यूस पियालेत तुम्ही सर्वांनी, पण आता ज्यूस पियत राहा. आणि तुम्ही विचाराल नाही असं आम्ही काय हेल्दी खात नाही, असं काय नाही. मम्मीला दर दिवशी एक काकडी तर आहेच. मम्मी कधी पण बोलली ना की मला भूक लागली आहे, हा. फक्त मला बोलू दे भूक लागली, त्याला माहिती आहे की मी त्यांना काकडी कापून देणार आहे. असं नेहमी फास्ट फूड नसतं घरी. ते काय आणि आम्ही फक्त घरी पण करत नाही. ते का फक्त कधीतरी ताई आली. आणि तुम्हाला सांगू, दाखवण्यासाठी. या वर्षात पिझ्झा किती ऑर्डर केले असतील? एकच. एक तो काल बघितला तोच. आम्ही काय असं नाही खात कधीच असं. नाही. उलट आम्हाला ते महाग वाटतं, खरं सांगतो ते. आणि हायच महाग ते. हो, काय ते काय. तुम्हाला एक सांगतो, मी लय कंजूस आहे. 750 रुपयाचा पिझ्झा, मी बोललो 750 रुपयात 1 किलो बिर्याणी 10 माणसं खातील. त्यानंतर मग बोलतो 100 रुपयाची 7 प्लेट आपण काहीतरी राईस प्लेट खाऊ, किंवा घरी बनलं तर 100 रुपयात बनतं. मॉलमध्ये पण नाही खात आम्ही काय. आता त्या दिवशी पण आपण नाही गेलेलो घर बघायला नवीन, तर तेव्हा मी काजल mallमध्ये बोलली गेलो. मॅकडॉनल्डचं ते ट्रीट घेऊया ना आपण. तर ते मी बघितलं ट्रीट कितीला आहे, बोललो 350 रुपयाचं. काय देतात? कोको कोला, फ्रेंच फ्राईज हे आणि बर्गर. मी बोललो ह्याच्यात 350 रुपये, ह्याच्यात म्हणलं 2 दिवसाचे जेवण व्हायचं आपलं. हा, तू तिला दिला नाही ना बर्गर, पण इकडे ताईने तिच्यासाठी मागवला बर्गर. हा, लपून लपून. तुम्ही नव्हते तेव्हा, तुम्ही गावाला मग गेलेले तेच ना, लपून लपून झाला. आपण तिला पाहिजे होता ना. हा, आणि तुम्ही विचाराल ताई मध्ये गेली होती घरी, थोडंसं काहीतरी काम केलं आणि मग परत आली आहे ताई, है ना, नाही, बाबूला कशाला घेऊन. गेली, आपलं सामान काढायचं होतं ना. हा, म्हणून म्हणजे तिला म्हणून ताई गडबड, गेली होती. तिला आणि बाबूला गडबड नको म्हणून तिला पाठवलं होतं. हा. आणि ती स्वतःचं पण काहीतरी काम होतं त्यासाठी पण गेली होती आणि आता आली परत. आता हाय आपल्या बरोबर ताई. आता बघूया किती दिवस आहे आपण ताई बरोबर राहू. ताई पण तुम्हाला दिसेल कधी कधी ब्लॉगमध्ये. आणि आता कुठे तर आधी ताई बाबूला आंघोळ घातली मम्मीने, ताईनी मसाज पण केला ना. होय. आणि आता ताई आंघोळीला गेली आहे. मम्मीने आंघोळ केली, मी सुद्धा आंघोळ करूनच आलो. आता फ्रेश होऊनच आलोय. आणि कधी पण बसून प्यायचं असतं. हो. आता तू म्हणतो ना बसून प्यायचं, आता एक प्रॉब्लेम झालाय, काय? इथे काय बसायलाच नाही आहे. खरं आमचे सर्व खुर्च्या 11 खुर्च्या आमच्या गावी गेलेल्या आहेत, विचार करा. हा. ते नवीन फ्लॅट मध्ये पण एक पण खुर्ची नाही, इथे पण एक खुर्ची नाही. आणि असं झालं की तो पण गेला इथे नवीन घरात. दिलू बघा, नाही तर बोलते दिलूला नाही दाखवलं मम्मी. दिलू आमची बघा. कॅमेरा ऑन झाला की दिलू लगेच येते. परत किती काय काय फर्निचर खरं घेत राहायचं, पण यावेळी तर विचार आता सोडून आम्ही दिला. विचारच नाही करणार सामान घ्यायचं. फक्त एक चटई घेतलेली आम्ही नवीन, बस चटई घाला आणि झोपा खाली. चला. आता तुम्ही आल्यावर पण तुम्हाला चटईवर बसायला लागणार आहे. शेअरच नाही कारण. हा. थोडं पाणी ठेवलंय कशासाठी? बॉईल करायला काय? बांगडे कोणासाठी? दिलसाठी. किती पाणी येतो खाली दाखव. थोडंसंच ना. हा, आणि बांगडे किती रुपयाचे मिळाले भाई आज? मी 100 रुपयाचे 100 रुपये किती आहे? मोजले नाही. तरी किती असतील? 12 असतील ना. हा. पण छोटे आहेत ना. मोठे पण आहे ना खाली, हा का? एका मोठे पण आहे ना, 4 का 5 हे आपण मोठे कशासाठी करतोय? दिलसाठी. दिलचा डिपार्टमेंट भाई घेतात है ना. आणि याला किती वेळ लागेल आता? आता 10 मिनिटं चालतो. आणि गॅस फास्ट नाही, सुरू कर, स्लो ना, एकदम सुरू नको कर. मीडियम. हा. तर इकडे असं आमचं दिलसाठी खाना बनतं, बॉइल्ड फिश. दिलो तुझं बॉइल्ड फिश बनतंय, तुझी चिच्ची बनते नॅचरल हेल्दी. पप्पी दे. हां, तर इथे बघा मम्मीला बरं नाही तू नाही बरी आहे. बरी आहे ना. हा, मी औषध घेतले ना म्हणून जरा पडली, अशीच. अशीच पडली. तर तुम्हाला आमच्या राईट साईडला बाबू आणि ताई आहे.
आवाज देतो ना बाबू. त्यांचं काय ब्रेकफास्ट चालू आहे, लंच डिनर चालू आहे, काय चालू आहे ताई? ब्रेकफास्ट चालू आहे. हा, तर इकडे मला सांगायचं आता किती वाजले काजल? ताई किती वाजले ताई? 12:30 ना. तर आपल्याला घराची चावी मिळालेली आहे. काय बाबू कॉंग्रॅच्युलेशन. हा, तर घराची चावी मिळालेली. म्हणून मी कॅमेऱ्यात ऑन ठेवून बोललोय, कारण ते नंतर काजलने एक्सप्रेशन नाही दिलं असतं हे ना ताई, बरोबर ना? मी कालपासून आहे ना बोलते भेटायला पाहिजे, उद्या भेटायला पाहिजे चावी. बरं नाही म्हणजे कसं आपल्याला सामान पण लावायचं आहे ना तिकडे जाऊन. हा, तिकडे जायचं आणि ताईला वरतून फिरवतो. ताई बाबू खाली आहे ना, आता जरा कॅमेरा टर्न करतोय, जरा आरामात वरती टर्न करतोय. नको हा चष्मा काढला. हे बघा ताई आमची. बाबू कुठे ताई? आली बाई मांडीवर आहे. तर सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन, चावी मिळालेली आहे. आता आपण जाणार आहे नवीन घरात. घरात. चला जाऊया. हो आणि आता बाबूला शिकवायचा डिपार्टमेंट भाईने घेतलेला आहे. ते बघा भाई पाठी बघ. असते. आपल्याला चावी अशी हातात मिळणार आहे 2 तासांनी. आणि उद्यापासून तुम्हाला नवीन घराचे ब्लॉग्स पण सर्व सेटअप करायचं ना पहिलं, आधी सेट मग करायचं. मम्मीला, ताईला, बाबूला, भाईला बोलवायचं आहे. हा ओके, बाय बाय. बाय बाय.